नमस्कार. दैनिक मराठवाडा नेता यूट्यूब आणि फेसबुकमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करत आहोत. मराठवाडा नेत्याच्या माध्यमातून राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा वेगवेगळ्या लोकांच्या मुलाखती, मग शिवराज पाटील चाकूरकर असोत, जे.एम. वाघमारे असोत, गुरुबाबा महाराज औसेकर असोत, गहिनीनाथ महाराज औसेकर असोत, नंतर साईबाबाची जन्मभूमी पाथरी येथला असेल आणि वेगवेगळ्या मुलाखती, मग कॅन्सर संदर्भात काय, हृदयरोग संदर्भात काय, असे वेगवेगळ्या इंटरव्ह्यू 30-40 मिनिटाच्या आम्ही घेत आहोत. आज आम्ही ठरवलं की लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील गोपाळपुरा एक महाराष्ट्रातच नाही तर आंध्र, कर्नाटक, तेलंगणात ज्याच्या नावलौकिक आहे आणि अत्यंत पाणी टंचाई असताना या सर्व परिसरात वृक्षारोपण, बांधकाम, सुशोभीकरण हे जे केलेलं आहे आणि हे सर्व करत असताना नाथ संस्थानचे पीठाधिपती गुरुबाबा महाराज औसेकर, नाथ संस्थानचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर आणि पूर्ण गोपाळपुऱ्याला रंगरूप द्यायचं काम जर कुणी केलं असेल ते गोरख महाराज औसेकर. तर मी गोरख महाराज औसेकर यांना विनंती करतो की आपण गोपाळपुराची किती एकर जागा आहे, कशा प्रकारचं बांधकाम आहे याची लोकांना, श्रोत्यांना माहिती द्यावी. नमस्कार महाराज. नमस्कार. मी गोरखनाथ ज्ञानेश्वर महाराज. गोपाळपूर हे इथं गोपाळपूरला कृष्णाचं मंदिर आहे आणि कृष्णाचं मंदिर हे 250 वर्षाचं जुनं मंदिर आहे, म्हणून ह्याला गोपाळपूर असं नाव ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आमचे जे पूर्वज आहेत, वीरप्पा महाराज, मल्लप्पा महाराज, दास वीरनाथ महाराज, त्यांनी इथं भरपूर साधना केलेली आहे आणि शेवटच्या काळात माझे जे वडील ज्ञानेश्वर महाराज, त्यांची इच्छा होती की आपण गोपाळपूरलाच वास्तव्य करावं, म्हणून त्यांच्या हातावर इथं बरंचसं काम झालेलं आहे त्यांचं. परंतु दैवयोगाने ज्ञानेश्वर महाराजांचं देहासन झालं आणि त्यांचं शेवटी समाधी आपण इथं गोपाळपूरलाच केली. ती का केली इथं गोपाळपूरला, की ज्या दिवशी ज्ञानेश्वर महाराज गेले त्या दिवशी इथं येऊन त्यांनी 1 तास झोपले. त्यांनी पांढरी चादर टाकून 1 तास झोपले आणि आमच्या इथं जो मनुष्य आहे काम करणारा कलमे, त्याला म्हणाले की बाबा ही जागा स्वच्छ ठेवत जा, मला आली की तर विश्रांतीची गरज लागते, म्हणून आपण त्यांची समाधी इथंच केलेली आहे. एकूण किती एकर जागा आहे, मंदिराचे आर्किटेक्चर कोण आहेत, यात्री निवासमध्ये किती खोल्या आहेत, भोजन कक्षामध्ये किती जागा आहे, या संदर्भात थोडक्यात माहिती द्यावी. ही पूर्ण शेती आहे 22 एकर. त्याच्यापैकी आपण 7 एकर सगळी डेव्हलप केलेली आहे. बाकीचे आपण सगळे शेती घेतो. आणि ह्या मंदिराचे जे आर्किटेक्ट आहेत, एक तर आमचे गोपाळ शिंदे, आपल्या परंपरेचे ते शिष्य आहेत, आणि दुसरे जे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे सगळं काम केलेलं आहे, जे महाराष्ट्र राज्याचे पाटबंधारे खात्याचे जे सचिव होते, आता सध्या माजी सचिव आहेत, व्यंकटराव गायकवाड, हे त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळं झालेलं आहे. तर आता 7 एकरमध्ये आपण पूर्ण गार्डन डेव्हलप केलेलं आहे, मंदिर आहे, आणि तर राहण्यासाठी आपण 12 खोल्या, जेणेकरून सगळ्याला अटॅच बाथरूम आहेत, 12 खोल्या आहेत, एक मोठा हॉल आहे, जेणेकरून तिथं 1000 लोक एकाच वेळेस प्रसाद घेऊ शकतो, त्याला आपण प्रसादालय म्हणतो. तो एक मोठा प्रसादालय हॉल आहे. आणि मंदिर खूप सुंदर आपण दक्षिणेच्या नक्षीकाम करून काम केलेलं आहे. आणि पूर्ण ह्याचे जे कारीगर आहेत, आपण सगळे सेलमच्या तिथं तंजावर म्हणून गाव आहे, तिथून आणून आपण हे सगळं काम केलेलं आहे. अच्छा. या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांची समाधी, आणखीन कोणते कोणते मंदिरं या ठिकाणी आहेत? इथं एक अगोदर आम्ही ज्ञानेश्वर महाराजांची समाधीचं काम केलेलं आहे.
परंतु काशी जगद्गुरूच्या आज्ञेवरून आपण इथे एक महादेवाचं मंदिर केलेलं आहे. का म्हणजे आमच्या वडिलाची नितांत अशी श्रद्धा काशी महास्वामीजीवर होती आणि वडील वर्षाला काशीला जायचे, श्रावणाच्या अनुष्ठानाला त्यांच्याकडे जायचे आणि मी लहान असल्यापासून वडिलाचा हात पकडून मी काशीला गेलेलो आहे. आणि काशी आतापर्यंत माझी स्वतःची काशी 24दा झाली. अच्छा. तर काशी महास्वामीजी काय म्हणाले की ओ इथे एक आपण काशी विश्वेश्वराचं एक मंदिर बांधा. मग आपण वडला ज्ञानेश्वर महाराजांसारखंच एक बाजूला महादेवाचं मंदिर बांधलेलं आहे. आणि कोल्हापूरच्या पुढे आजरा म्हणून तालुका आहे, तिथून फार सुंदर अशी महादेवाची पिंड आणलेली आहे आणि त्याची स्थापना आपण केलेली आहे. आणि गोपाळपूरमध्ये मंदिर म्हणजे एक महादेवाचं मंदिर आहे आणि बरेच वर्षापासून इथं नागोबाचं मंदिर आहे की जेणेकरून ह्या गोपाळपूरचं रक्षणच ते नागोबा करतात. तर नागोबाचं एक मंदिर आहे, एक गणपती आहे आणि एक मारुतीचं मंदिर आहे. महाराज, या ठिकाणी हे सगळे वृक्ष, भीषण पाणी टंचाई असताना आपण किती झाडं, कुठले कुठले झाडं लावले आणि त्याचं संगोपन कसं केलं आणि नक्षत्राप्रमाणे काही आपण झाडं लावलीत का? गोपाळपूर म्हणजे आज एकादशी आहे, अजिबात खोटं बोलणार नाही. गोपाळपूर म्हणजे हे गोरखनाथ महाराजांचा आत्मा आहे. आम्ही आमच्या पोटाला कमी खाऊ परंतु गोपाळपूरला इतकं सांभाळतो. हे ज्यावेळेस लातूरला रेल्वेचं पाणी आलं त्यावेळेस आपण औषाला कमीत कमी 6 महिने नळाला पाणी नव्हतं, बोरिंगला पाणी नव्हतं, विहिरीना पाणी नव्हतं. मग आपण त्यावेळेस आलमल्यापासून औषापासून जेणेकरून 10 किलोमीटर आहे तिथून पाणी आपण विकत आणून पूर्ण झाडांना घातलं. 24 तास त्यावेळेस आम्ही काम केलंय आणि माझ्या हिशोबाने त्यावेळेस 7,20,000 लिटर पाणी विकत आणून आपण घातलेलं आहे. इथं साधारणतः फुलाची झाडं, फळाची झाडं कोणकोणती आपण लावलेली आहेत? इथं आपल्याकडे पूर्ण सगळं ऑर्गॅनिक बाग आहे. सध्या 300 झाडं हे जे आंब्याचे झाड आहेत 300. त्याच्यानंतर सध्या 350 झाडं नारळाचे आहेत. नवीन लागवण आंब्याची 100 झाडं केलेली आहेत. गुलाब सध्या आपल्याकडे 250 झाडं आहेत. सोनचाफा सध्या आज 20 झाड आहेत. सोनचाफा येणं फार कठीण आहे तरी आपण 20 झाडं आहेत. आणि ह्या श्रावणात 100 सोनचाफा अलिबागहून आणून ह्या श्रावणात लावणार आहोत. आणि 11 झाडं आपल्याकडे रुद्राक्षाची आहेत. एक 70 झाडं सध्या बेलाची आहेत. एकदम मोठे झाड आहेत बेलाचे. 70 झाडं बेलाचे झाड आहेत सध्या. मग बाकीचे बरेचसे शोचे वगैरे बरेचसे झाड आहेत. आवळ्याची काही झाडं? आवळ्याचे 5 झाडं आहेत. जांभळाचे 5 झाडं आहेत. लिंबूचे 10 झाडं आहेत. सीताफळचे 2 झाडं आहेत. सगळे झाडं थोडे थोडे आपण लावलेले आहेत. सुपारीचे 2 झाडं आहेत. अच्छा. सर्वात महत्वाचं, आपण दसऱ्याला सोनं आणि चांदी म्हणून जे झाडाची पानं देतो, हो, तर ते सोनं म्हणजे नेमकं कशाचं झाड? ते आपट्याचं झाड असतं. आपट्या म्हणजे चांदी. आणि दुसरं ते समदड. समदडचं झाड आहे. त्याचे काही लावलेत का? समदडचं झाड आमच्याकडे नाही. अच्छा. ते आता आपण सुचवल्यापासून उद्या श्रावणात लावून टाकेन मी. अच्छा. आणखीन या ठिकाणी आता हे देखभाल करण्यासाठी किंवा इथं माळी किती आहे सध्या? सध्या आपल्याकडे 2 माळी आहेत आणि काम करणारी 2 माणसं आहेत. असं एकूण 4 माणसं पूर्ण गोपाळपूरमध्ये काम करतात. आणि रोज सकाळी मंदिर झाडाला पुसायला तो मनुष्य वेगळा आहे. ब्राह्मण बरोबर 7 वाजता येतात. 7 वाजता येऊन कृष्णाची पूजा, महादेवाची पूजा, लिंग पूजा करून ते जातात. अच्छा. आणि माझा रोजचा जो नित्यक्रम आहे बरोबर 5:45 मी गोपाळपूरला असतो.
9 वाजेपर्यंत गोपाळपूरला असतो मी. म्हणजे लातूर औशाला असल्यानंतर आपण नित्य औशाला असल्यावर मी 5:45 ते 9 वाजेपर्यंत गोपाळपूरला असतो. आणि रविवारी जर सुट्टी असली, आज योगायोगानं आपण मला फोन केलात गोरख महाराज आपण कुठे आहेत, तर मी गोपाळपूरलाच होतो. आणि सहसा पूर्ण रविवार मी गोपाळपूरलाच असतो. माझं प्रसाद थांबणं करणं गोपाळपूरलाच असतो. इथं या ठिकाणी काही उत्सव आपण इकडं सुरू केलेत का, कसं आणखीन का तिकडं गावातच असतात? नाही, श्रावण मासमध्ये आपल्याकडे नाथ मंदिरामध्ये भरपूर गर्दी असते आणि बाहेर गावाचे भरपूर लोक येतात. तर आलेला सगळा वर्ग इथं राहायला येतो. आणि आमच्या वडिलांनी देह दत्त जयंती म्हणजे डिसेंबर महिन्यात ठेवलेला आहे दत्त जयंती दिवशी. तर दत्त जयंतीला इथं 3 दिवसाचा फार मोठा कार्यक्रम होतो. जे वडिलाचे जुने शिष्य लोक आहेत, नवीन गुरुबाबाचे घैनीवाजांचे नवीन शिष्य जे आहेत, औषध संस्थांचा जो जुना शिष्यवर्ग आहे तो आवर्जून मात्र ज्ञानेश्वर महाराजांच्या उत्सवात इथे येतो. अच्छा. या ठिकाणी अजान वृक्ष आणि आणखीन काही वृक्ष की ज्याचं शास्त्रीय पुन्हा धार्मिक महत्व आहेत, असे कोणकोणते वृक्ष आपण लावलेले आहेत? इथं जे अजान वृक्षाचं जे झाड आहे ते ज्ञानेश्वर महाराजांच्या हस्ते लागलेलं आहे. हे अजान वृक्षाचं झाड म्हणजे आळंदीला ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरातलं झाड आहे. आणि ह्या झाडाखाली बरेच लोक पारायण केलेले आहेत. स्वतः ज्ञानेश्वर महाराज पारायण केलेले आहेत. एक माझी इथं अशी कल्पना आहे की आपण त्या अजान वृक्षाच्या झाडाखाली महाभारत राहू, रामायण राहू, भागवतगीता राहू, वीरनाथ चरित्र राहू, मलिनाथ चरित्र राहू, ज्ञानेश्वर पुस्तक राहू, ते इथं सगळे ठेवून कोणी आलेला भक्त तिथं वाचायला पाहिजे. हे असं गुरुबाबान घैनी महाराजांनी शिष्यानी बंधन करायला पाहिजे की आपण गोपाळपूरला गेले की तिथं पारायण करा म्हणून हे थोडं बंधन करायला पाहिजे. आणि ते आपण लवकरात लवकर करू. तिथं या ठिकाणी एक निसर्गरम्य परिसर आपण तयार केलेला आहे. पुन्हा या ठिकाणी बाकही वेगवेगळे ठेवलेले आहेत. तर या ठिकाणी आपण पाणी पुनर्भरण किंवा सौर ऊर्जा काही प्रकल्प राबवलाय का राबवणार आहात? आपण आता सध्या इथं आपल्याकडे 2 बोर आहेत. एक आपली जुनी विहीर होती, ती विहीर गेल्या वर्षी गुरुबाबाच्या हस्ते फार मोठं त्याचं काम करून घेतलेलं आहे त्याचं, आणि ती पूर्ण नवीन झालेली आहे. आणि बोरला आपण पुनर्भरण केलेलं आहे. आणि 2 वर्षापासून आपल्याला अजिबात इथं पाण्याचा त्रास नाही. अच्छा. आणि एकदा कलेक्टर साहेब 2-3दा इथं व्हिजिटी केलेले आहेत. श्रीकांतजी जे आपले पहिल्याचे कलेक्टर होते ते इथे येऊन 2-3दा व्हिजिट केले होते. त्यावेळेस एकदा आलं तर इथं भरपूर गर्दी होती. मग त्यांनी आपल्याला एक पाण्याची स्कीम पण त्यांनी मंजूर करून दिलेली आहे. त्याची मोठी पाण्याची टाकी बसलेली आहे. ते 8-15 दिवसात ते चालू होऊन जाईल. अच्छा. या ठिकाणी ठिबक तुषार पाण्याच्या काय काय सुविधा आहेत? आपल्याकडे आंब्याला आपण ठिबक योजना केलेली आहे. आणि आपल्याकडे भरपूर लॉन आहे, त्याला आपण स्प्रिंकलर केलेलं आहे लॉनला. अच्छा. महाराज, गोपाळपुराचं महात्म्य, या ठिकाणी होणारे उत्सव आणि कार्यक्रम याबद्दल आपण सर्व श्रोत्यांना माहिती द्यावी अशी मी विनंती करतो. गोपाळपूरचा उत्सव म्हणजे एक तर आपल्या डिसेंबरमध्ये दत्त जयंतीच्या वेळेस उत्सव असतो, तो वडिलांचा उत्सव असतो. त्या वडिलाच्या उत्सवास आपला जो जुना शिष्य समाज आहे, ज्ञानेश्वर महाराजांचा जो जुना शिष्य समाज आहे, नवीन शिष्य समाज आहे, तो इथे 3 दिवस राहतो. दत्त जयंतीच्या आदल्या दिवशी वडिलाचे देव बसतात. दत्त जयंती दिवशी मुख्य दिवस, आणि 3ऱ्या दिवशी काला वगैरे घेऊन लोक प्रसाद घेऊन जातात. तर कमीत कमी 8 ते 10 हजार लोक त्यावेळेस इथं उपस्थित असतात. दुसरा कार्यक्रम म्हणजे ज्यावेळेस माघ महिन्यात फेब्रुवारीमध्ये आपली वारी ज्यावेळेस चालत निघते, त्यावेळेस वारी आपली नाथ मंदिरमधून गुरुबाबा नाथ मंदिरमध्ये निघून विणा वगैरे घालून त्यांनी इथं येतात गोपाळपूरला. आणि गोपाळपूरला येऊन वडिलाचं दर्शन घेऊन वडिलाच्या समोर भजन करून
वडिलाला नारळ ठेवून मग इथून वडिलाचा आशीर्वाद घेऊन मग इथून ती आमची दिंडी निघती. ज्यावेळेस दिंडी इथून निघते, औषधातून ज्यावेळेस माघवरील दिंडी निघती, त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे कर्नाटक, आंध्रा, महाराष्ट्र 3 राज्यामधून 10,000 लोक इथून चालत असतात तिथून. अच्छा. नाथषष्ठी उत्सव, श्रावण मास उत्सव, आणखीन काय काय उत्सव नाथ संस्थांच्या वतीनं चालतात? आपल्याकडे एक तर पंढरपूरची वारी, त्याच्यानंतर तुमचा नाथषष्ठीचा उत्सव. नाथषष्ठीचा उत्सव असा आहे की जेणेकरून जे जे नवीन नवीन गावाला जाऊन धर्माचा प्रचार करतात, गहिनी महाराज राहू, गुरुबाबा राहू, दोघं मिळून धर्माचा प्रचार करतात. काशीला करतात, रामेश्वरला करतात. किती जरी ग्रामीण भाग राहू, मतकटीसारखं इतकं ग्रामीण भाग आहे तिथे जाऊन केले. आता ह्या वर्षीचा जो नाथषष्ठीचा उत्सव आहे, ह्या वर्षी द्वारकेला आहे मार्चमध्ये. नाथषष्ठीचा उत्सव झाला की आमचा ज्येष्ठ मासचा उत्सव येतो. ज्येष्ठ मासचा उत्सव झाला की पूर्ण 1 महिना श्रावण मासचा उत्सव येतो. श्रावण मासमध्ये पूर्ण गुरुबाबाची खूप मोठी साधना असती. सकाळी पूर्ण समाधीला अभिषेक असतो, दुपारी प्रसाद असतो, पहाटे काकडा आरती असती. त्याच्यानंतर 5 वाजता श्रीरंग गहिनीनाथ महाराजाच्या हस्ते धुपारती चालू झाली. ती धुपारती असती. संध्याकाळी गुरुबाबाचं चक्री भजन असतं, त्याच्यानंतर प्रवचन असतं. हे पूर्ण 1 महिना पूर्ण कार्यक्रम चालत असतो. त्याच्यानंतरचा कार्यक्रम नवरात्रात गुरुगुंडा महाराजांचा उत्सव असतो. त्याच्यानंतर निलंग्याला आमचे जे गुरुबाबा आहेत त्यांचा उत्सव असतो. वर्षातून एकदा गुरुबाबाचा उत्सव असतो. तिथं आम्ही सगळेजण जाऊन 15 दिवस राहतो. त्याच्यानंतर परत आमच्या वडिलाचा उत्सव येतो डिसेंबर महिन्यात. असा हा वर्षाचा नित्यक्रम चालू असतो. आणि माझी स्वतःची महिन्याची वारी पंढरपूरची आहे. मी महिन्याला आता कोरोनामुळे 2 वर्ष जाऊ शकलो नाही. परत कालच्या आषाढीपासून महिन्याची वारी चालू केलेली आहे मी परत. मराठवाड्यातील एक जागृत, जाज्वल्य, देश, देव आणि धर्मरक्षणाचं कार्य करणारे हे संस्थान आहे. आणि एक आगळी आणि वेगळी अशा प्रकारे आपल्या चक्री भजनाची परंपरा आहे. मला महाराष्ट्रातील नाही, देशातील सर्व भाविक भक्तांना विनंती करायची आहे, आपण निश्चित एक वेळा यावं, दर्शन घ्यावं. एक शक्ती केंद्र, ऊर्जा केंद्र म्हणून तुम्ही एकदा याल, एकदा पाहाल तर पुन्हा पुन्हा याल. असं हे एक अद्भुत, अनाकलनीय अशा प्रकारचं हे गोपाळपुरा आहे. मी या ठिकाणी गोरख महाराजांना धन्यवाद देतो, गुरुबाबांना धन्यवाद देतो आणि आपले गहिनीनाथ महाराजांना धन्यवाद देतो की या ठिकाणी येणाऱ्या गरीब, श्रीमंत, 18 पगड जातीच्या भक्तांची जी सेवा आणि व्यवस्था असते ती अत्यंत अप्रतिम असते. आणि मराठवाडा नेता यूट्यूब आणि फेसबुकच्या सर्व श्रोत्यांना, प्रेक्षकांना मी विनंती करतो, आपण जरूर यावं, हे शेअर करावं, लाईक करावं आणि फॉरवर्ड करावं. याचं सचित्र वर्णन आमचे प्रकाश कुलकर्णी हे आता रेकॉर्डिंग करतील आणि येणाऱ्या 2 दिवसात आम्ही ते सर्व श्रोत्यापर्यंत पोहोचू. नमस्कार महाराज. नमस्ते. अजून एक विशेष आवर्जून सांगतो. आम्ही 4 भाऊ. आई आहे, आई असते हैदराबादला, तिचं सध्या वय हे 78. मी गोरखनाथ महाराज, माझ्या पाठीवर गहिनीनाथ महाराज. त्याच्यानंतर आमचे जे 3रे भाऊ आहेत त्यांचं नाव आहे बसवंतराव देशमुख. त्याच्यानंतर गुरुबाबा. अजूनही 4 भाऊ एकत्र आहोत, एकत्र राहतो, एकत्र जेवणी आहे आणि 4 भाऊ एका विचाराने आम्ही काम करतो. आणि असं आहे की एकटे गोरखांनाने गोपाळपूर केले, एकटे गहिनी महाराजांनी, असं काही नाही. प्रत्येकाच्या विचाराने, प्रत्येकाच्या सहमतीने, प्रत्येकाच्या सल्ल्याने आम्ही काम करतो. आणि विशेष म्हणजे आमचे जे ज्ञानेश्वर महाराज होते ते चालते बोलते एक संत असल्यासारखे होते
जेणेकरून त्यांनी फार कष्ट घेतले. पंढरपूरचा मठ त्यांच्या हातावर झाला, औषाचं घर त्यांच्या हातावर झालं, हैदराबादचं घर त्यांच्या हातावर झालं, औषाचं मंगल कार्यालय त्यांच्या हातावर झालं, गोपाळपूरची सुरुवात त्यांच्या हातावर झाली. आता आम्ही हे सगळं संरक्षण करायला लागलो. आणि आम्हाला सगळ्यात अभिमानाची गोष्ट आहे की औषा संस्थानला सगळ्यात अभिमानाची गोष्ट आहे की आज 12 वर्षापासून सदस्य आणि 5 वर्षापासून सह अध्यक्ष गहिनीनाथ ज्ञानेश्वर महाराज हे विठ्ठल रुक्मिणी समितीचे सह अध्यक्ष आहेत. की आज औषा संस्थानला हे फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आज गहिनीनाथ महाराजांचं नाव भारतात नव्हे पूर्ण जगात झालेलं आहे. परदेशातून सुद्धा एवढे फोन आले, अरे गहिनी महाराज, अरे गोरख महाराज, अरे गुरु बाबा, हम आपको मोदी साहब के साथ हार पिनाते वक्त हम आपको देखे सो. आणि गहिनीनाथ महाराजांचं इतकं चांगलं काम आहे की ह्या 5 वर्षात त्यांनी पंढरपूरला खूप नावलौकिक कमवलेला आहे. ठीक आहे, लोकांचं दर्शन करणं, हे करणं, हे फार हा भाग वेगळा आहे. परंतु पंढरपूरला कर्मचारी, नगर परिषद, तिथले वारकरी, तिथले फडकरी, तिथले दिंडेकरी, हा प्रचंड असा तिथला वाद राहत होता. परंतु गहिनीनाथ महाराजाच्या सोबत आम्ही जर गेलं तर आम्हाला अभिमान वाटायला पाहिजे की तिथं गेल्यावर आता कुठलाही वाद नाही. काल तिने आषाढी एकादशीला ज्यावेळेस त्यांची महापूजा चालली होती, सगळ्यात पहिलं गोरखनाथ महाराज बसले होते. हा फक्त योग, आता दुःख काय वाटते की हा योग बघायला आज आमचे ज्ञानेश्वर महाराज नाहीत, हा आम्हाला फक्त दुःख वाटते. परंतु ह्या संस्थांवर गोरखनाथ महाराज रो, गहिनीनाथ महाराज रो, बसवंतराय रो, सगळा शिष्य समाज रो, ह्या सगळ्यावर आशीर्वाद आज गुरुबाबाचा आहे. गुरुबाबा म्हणजे एक फार मोठा अधिकारी पुरुष आहे. बरेच महाराज लोक मी बघतो, परंतु महाराज लोकांमध्ये आशीर्वाद द्यायची शक्ती राहत नाही. ती आशीर्वाद द्यायची शक्ती एकमेव आज पाहिला तर गुरुबाबामध्ये आहे. ती एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो आणि ज्ञानेश्वर महाराज नमस्कार. आपण मराठवाडा नेता यूट्यूबला जे माहिती दिलात त्याबद्दल घाईघाईत मला प्रकाश कुलकर्णी म्हटले की या ठिकाणचे वृक्ष, या ठिकाणचं बांधकाम, या ठिकाणी पाण्याचा पुरवठा नसताना केलेलं, आणि तुम्ही गहिनीनाथ महाराजाला विचारा. मग आपल्या आहे ना गोरख महाराजाला, घोडा नेतावर आपल्या सर्वांचा आशीर्वाद, प्रेम, कृपादृष्टी आहे. अशीच मराठवाडा नेता वर्तमानपत्र, यूट्यूब आणि चॅनलवर राहावी हीच आपल्या चरणी प्रार्थना करतो. नमस्कार. मराठवाडा नेता हा औसेकर महाराजाच्या परंपरेतला आणि औसेकर संस्थानचा एक घटक असल्यासारखा आहे. आजपर्यंत आम्ही बद्दरजींना कधीही वेगळं समजलं नाही. बद्दरजीला आमच्या पंढरपूरची वारी होती, आम्ही वारी सोडून त्यांच्या मुलाच्या लग्नात आलो. आम्ही बद्दरजी हे आमच्या परिवारातले एक घटक आहेत. आणि हे जे झाडं लावले, वृक्ष लावले, एवढं मोठं झालं, हे आमच्या वडिलाच्या प्रेरणेने झालं. सगळं वडिलाच्या आशीर्वादाने झालं. गुरु कसा आहे, माणसाला दवा असली की दुवा पण लागते, तसं आम्हाला गुरुबाबाचा आशीर्वाद आहे, गहिनी महाराजांचं मार्गदर्शन असतं आणि प्रत्येकाच्या सहयोगाने हे एवढं सगळं वाढलेलं आहे. धन्यवाद.